त्याचं जर लवकर निदान झालं तर आपण हिप जॉईंटचं प्रिझर्वेशन म्हणजे जॉईंट प्रिझर्वेशन आपण करू शकतो, किंवा जॉईंटचं ओबडधोबडपणा या खर म्हणजे खराब होण्यापासून आपण त्याला वाचवू शकतो. जर तो एक वेळा जर तिथला रक्तप्रवाह कमी झाला आणि हिप जॉईंट खराब झाला तर नंतर मग आपल्याला हिप रिप्लेसमेंट शिवाय पर्याय उरत नाही. बट त्याच्या आधी आपण हिप जॉईंटचं निदान होणे आवश्यक असतं. आपला जो खुबा, हिप जॉईंट म्हणजे आपला जो खुबा असतो, तर हे साधं सिम्पल मॉडेल आहे. तर हे दिस इज हिप जॉईंट. ओके, हिप जॉईंट आहे. याचं जे फंक्शन आहे पायाचं वर्क करणे, म्हणजे हिप वर्क खाली करणे आहे. तर इथे हा जो जॉईंट आहे हा एकदम स्मूथ बॉल अँड सॉकेट टाईप सारखा जॉईंट असतो. तर बरेचदा आपल्याला स्टेरॉइडमुळे किंवा अवेस्क्युलर नेक्रोसिस म्हणजे तिथे रक्तप्रवाह जर कमी झाला तर तिथला जो बोन आहे तो खराब व्हायला लागतो, ते त्याचे बोन डेथ व्हायला लागतं. तर बोन खराब झाल्यामुळे तो जॉईंटमध्ये स्मूथनेस नाही राहत आणि तो गुळगुळीतपणा त्याचा निघून जातो. तो निघाल्यामुळे हिप जॉईंटचं तिथे पेन व्हायला लागतं आपल्याला. म्हणजे आपण जेव्हा पण पायावरती वजन द्यायला लागतो किंवा काही ऍक्टिव्हिटी करायला लागतो, ऍक्टिव्ह म्हणजे जसं रनिंग किंवा वॉकिंग किंवा असं एक बऱ्याच वेळापर्यंत उभं राहणे, त्याच्यामुळे हिपवरती प्रेशर यायला लागतं आणि ते त्या प्रेशरमुळे आपल्याला हिपचं पेन व्हायला लागतं. तर साधारणतः जर हिप बोन जर खराब झालाय किंवा हिप बोन मध्ये काही खराब होण्याची लक्षणे दिसत आहे तर आपण ते अजून प्रोग्रेस नाही होण्यासाठी आपण काही सर्जरीज करू शकतो. जसं की कोअर डिकम्प्रेशन म्हणून एक सर्जरी असते की जिथे आपण रक्तप्रवाह तिथला वाढवायचा प्रयत्न करतो आणि तिथला जे डेड बोन आहे तो काढून टाकतो, सो दॅट ते नॅचरल बोन तिथे हील झाला पाहिजे. तर एक कोअर डिकम्प्रेशन ही सर्जरी आपण एक त्याच्यामध्ये करू शकतो. दुसरं राजसाहेब बोललेत की त्यांना जे कमरेचं दुखणं आहे, हिप जॉईंटचं जे दुखणं आहे, जे स्पेसिफिकली टू बी प्रिसाइज बटक पेन असू शकतं, बटक्स मध्ये म्हणजे आपल्या पार्श्वभागामध्ये, आणि ते पेन तुमच्या त्यांच्या पायामध्ये जातं पायामध्ये. तर तिसरं निदान असं असू शकतं की त्यांना सायटिकाचा पण हा एक ओव्हरलॅपिंग आजार त्याच्यासोबत असू शकतो. तर कमरेमध्ये जी नस असते चौथ्या पाचव्या मनक्यामधून किंवा पाचव्या सहाव्या मनक्यामधून, ती त्या नसेमध्ये नसेमधून जी सायटिक नव बनते त्याच्यामध्ये, हा सायटिक नवमध्ये जर समजा काही प्रेशर आलाय किंवा कधी गादी सरकली म्हणतो आपण मनक्यामध्ये, तर त्याच्यामुळे पण सायटिकाचा हा आजार होऊ शकतो.